कल्याण पूर्वमध्ये पावसाचा जोर कायम आहे आणि या जोरदार पावसामुळे सोसायटी परिसरामध्ये पाणी भरले। चेतन पार्क सोसायटीमध्ये पाणी झालेलं आहे। आपण ही दृश्य पाहतोय। पार्किंगमध्ये पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांची तारांबळ उडालेली आहे। रेगा चेतन सोसायटी या सोसायटीमधलं हे दृश्य आपण पाहतोय। या सोसायटीच्या पार्किंगमध्ये पाणी झालेलं आहे आणि त्यामुळे आता नागरिकांना धास्ती लागून राहिलेली आहे। पाणी झाल्यामुळे नागरिकांची तारांबळ उडालेली आहे। हे चेतन सोसायटी मधलं दृश्य सोसायटीमधल्या पार्किंगमध्ये सध्या पाणी झालेलं आहे। सकाळपासूनच कल्याण डोंबिवली या भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर पाहायला मिळालेला आहे आणि त्यामुळे एका सोसायटीच्या पार्किंग मधली ही दृश्य सर्वत्र पाणी झालेलं आहे। बाहेर सुद्धा पाणी आहे। पाणी साचल्यामुळे सध्या नागरिकांना त्रासाला सामोरं जावं लागतं। याच पाण्यातून त्यांना मार्ग काढत जावं लागतं।